नमस्कार मित्रांनो, एच.जी.पी. एज्युकेशन आपण तुमचं स्वागत आहे. माझं उत्तर व आजचा टॉपिक आहे ॲबॅकस. आपण बघणार आहे 3 डिजिट, 4 डिजिट, 5 डिजिट्स बघणार आहे ॲबॅकसवर. चला आपण बघूया. आता ना आपल्या 500ची एक बिट्स खाली घ्यायची आहे. आपण 1 बिट्स राहते ना 1च बिट्स खाली घ्यायची. नंतर 100चे 4 वर घ्यायचे. 1 2 3 4. आता 0 आहे ना काहीच बिट्स चालवायचे नाही. आता पुढचं टॉपिक आपण पुढचं आता बघणार आहे. इथं 6 आहे ना मग 6 बिट्स घ्यायचे. आता 5000चे एक बिट्स घ्यायचे. नंतर 5000चे बिट्स घेतले. 5000चे बिट्स नंतर 1000चे बिट्स घ्यायचे. एकच बिट्स घ्यायचे. हे 0 एक बिट्स नाही हलवायचे. इथं 10चे एक बिट्स वरती घ्यायचे. 10चे एक बिट्स वर घ्यायचे. नंतर इथं 9 आहे ना मग 5चे एक बिट्स घ्यायची खाली आणि 1चे सगळे बिट्स वरती घ्यायचे. 1 2 3 4. आता बघूया 5 डिजिट. चला आपण इथं 7 आहे मग 7च बिट्स घ्यायचे. वरून एक बिट्स घ्यायची. 1 2 बिट्स उचलायचे. नंतर मग 8 आहे ना मग 8च बिट्स चालवायचे. वरून एक बिट्स घ्यायची. खालून 3 बिट्स घ्यायचे. 1 2 3. इथं 0 काही चालवायचे नाही दोन्ही मध्ये. फक्त 1चे एक बिट्स चालवायचे. फक्त 1चे एक बिट्स चालवायचे. असं करायचं होतं मित्रांनो. हे व्हिडिओ आवडला तर सबस्क्राईब करा चॅनलला, घंटीच्या आयकॉनला क्लिक करा, शेअर करा, कमेंट्स बॉक्सवर कमेंट्स करा. थँक्यू व्हेरी मच.